झरेबांबर पंचायत समितीत महायुतीच्या अधिकृत उमेदवार असलेल्या स्नेहा गवस यांनी प्रचारादरम्यान पर्यटनाच्या माध्यमातून उद्योग व्यवसायांना चालना देण्यासाठी आपण विशेष प्रयत्न करणार असल्याचा मनोदय व्यक्त केला आहे. नरेंद्र मोदी साहेबांचा झरेबांबर पंचायत समितीतून जे झरेबांबरच्या माजी सरपंच आहे स्नेहा गवस त्या निवडणूक रिंगणात आहेत. मॅडम, काय सांगाल? पंचायत समितीमध्ये आपण निवडणुकीला सामोरे जात आहे. आज सगळी ही महाशक्ती आपल्या मागे उभी आहे. आपल्या गावचे सरपंचसुद्धा अनिल शेटकर या ठिकाणी आपल्या बाजूने आपल्या गावातील एक प्रतिनिधी म्हणून आणि सगळ्या या पंचक्रोशीतील ही सगळी मंडळी आपल्या मागे उभी आहेत. काय वाटतंय लोकांसमोर आपण काय नेमका अजेंडा घेऊन जात आहे? अजेंडा तर विकासच राहील. प्रामुख्याने विकासासोबत जो आपल्याला दोडामार्ग तालुक्याला जो विकास ह्या आधी ज्या राज्यकर्ते होऊन गेले किंवा इथले जे नेते होऊन गेले त्यांनी जो विकास दाखवला आहे त्या पलीकडचा विकास करायचा आहे. लोकांच्या स्वप्नातला विकास करायचा आहे. रोजगाराचा सगळ्यात मोठा प्रश्न दीपक गवस सर बोललेत, तो प्रश्न मार्गी लावायचा आहे. हे बरेच विषय आहेत. मला असं वाटतं की आपण आता इथे बोलून दाखवण्यापेक्षा प्रत्यक्षात केलेलं जास्ती महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा प्रत्यक्षात दिसेल, जर आम्ही महायुती जे पंचायत समितीमध्ये जिल्ह्यामध्ये जर जागा मिळवल्या आणि आमचं राज्य तिथे आणलं तर नक्की काही 2 वर्षामध्ये फरक दिसून येणार आहे. निश्चितच या ठिकाणी एक या मतदारसंघातील माटणे मतदारसंघातील एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मी माझं मत व्यक्त करतो की शिवसेना पक्षाचा विभाग प्रमुख मी कार्यरत असताना या संपूर्ण गावामध्ये या आमच्या उसपासून ते विर्डीपर्यंत फिरत असताना लोकांची अशी तळमळीची मागणी होती की रस्त्यात कुठंतरी जर साधा ॲक्सिडेंट झाला तर माझ्या त्या माणसाला कुठेतरी हॉस्पिटल नेण्यासाठी माझा हक्काचा माणूस पाहिजे. तो गाडीच्या काचा बंद करून फिरणारा नसला पाहिजे, माझा हक्काचा माणूस पाहिजे. ही लोकांची माझ्या तळमळीची मागणी माझ्या जेव्हा लक्षात आली आणि माझ्याबरोबर असणारे सगळे माझ्या पिकोळे गावातील उसप गावातील माझे सहकारी असतील, मित्रमंडळी असतील, ती त्यांची तळमळीनं मागणी होती की आम्ही सगळ्याही पक्षानं या ठिकाणी आवाहन केलं होतं की तुम्ही स्थानिक उमेदवार द्या. आणि सगळ्या पक्षातील लोकांची अशी मागणी होती की स्थानिक उमेदवार हवा जो आपल्याला रात्री आपल्याला मदत करेल, आपल्या संकटामध्ये धावेल. त्याच्यामुळे आम्ही आमच्याही पक्षाकडे आणि सगळ्याच पक्षांकडे अशी आग्रही मागणी केली होती की त्यांनी आपापला उमेदवार देताना स्थानिक द्यावा. आणि या ठिकाणी आपल्याला महायुती म्हणून आपल्याला दीपकजी गवस या ठिकाणी जिल्हा परिषदेसाठी स्थानिक उमेदवार मिळालेले आहेत. पंचायत समितीसाठी झरेबांबर पंचायत समितीसाठी श्रीमती स्नेहा गवस म्हणून आपल्याला या ठिकाणी चांगल्या अशा सुशिक्षित उमेदवार या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. निश्चितच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की आपल्या ह्या मी माझ्या आता झरेबांबर पंचायत समितीपुरतं बोलला गेलो तर सगळे जे आमचे कार्यकर्ते आहेत, माझे वरिष्ठ कार्यकर्ते आहेत, सगळे सक्षम आहेत. आपापल्या गावामध्ये आपापली असणारी जी मतं आहेत, आपल्या कार्यक्षेत्राची त्यांची जी काही कामं आहेत त्याच्या जोरावर त्यांनी ठाम असा निश्चय केलेला आहे की आपण या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत आपला विजय हा खेचून आणला पाहिजे. आणि हे वातावरण तुम्हाला पुढे येणाऱ्या निवडणुकीत दिसणार आहे. नक्कीच आम्ही या निवडणुकीसाठी इच्छुक होतो, पण युती झाल्या कारणाने आमच्या वरिष्ठांनी आमची समजूत काढली. वरिष्ठांचा मान देऊन आम्ही नक्कीच मागे राहिलो, कारण की सर्वप्रथम आपल्याला स्थानिक उमेदवार हवा होता. आणि आमचे मित्र आमचे दीपकजी गवस हे स्थानिक असल्याकारणे आणि युवा असल्याकारणे शेवटी आमची युवांची भावना समजून घेण्यासाठी ते कार्यक्षम आहेत. त्याच्यामुळे आमचा पाठिंबा महायुतीलाच आहे. आजच्या सगळ्या महायुतीच्या आपल्या निवडणुकीच्या धामाधुमीत पूर्णपणे आमची महायुती एकत्र आहे. आम्ही एकसंघ आहोत आणि आमचं जे नेते होते ते अपक्ष या इलेक्शन लढवत आहेत, पण त्यांना उत्तर देताना त्यांना नाकीनऊ येतं आहे की त्यांच्यानी हा जो संपर्क आहे, जे कम्युनिकेशन आहे ते या मतदारांशी कधी ठेवलं नाही. आणि आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये ते काम करताना फार अडचण यायची 10 वर्ष 15 वर्ष. पण आज आमचा एक तालुकाध्यक्ष या ठिकाणी दीपक गवस, एक तरुण नेतृत्व या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. आम्हाला अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे की आम्ही या भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यावेळी आम्ही 96-97 पासून काम करायचो, आज एक चांगलं उपदम नेतृत्व महायुतीचं या ठिकाणी उभं आहे आणि निश्चितच त्यांना यश मिळेल असे मला या ठिकाणी मला वाटतं. ज्याप्रमाणे दिल्लीमध्ये महायुती आहे, महाराष्ट्रात महायुती आहे, वरिष्ठ लेवलला महायुती काम करते आहे, त्यामुळे खालच्या पातळीवर जे काही जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, त्यांना नागरिक निवडून देणार आहेत. कारण ह्या अगोदर जे कोणी उमेदवार होते त्यांनी या विभागाचा विकास केला नाही. त्यासाठी स्थानिक उमेदवारांना निवडून देण्याचं काम
या ठिकाणी जनता निश्चितपणे करणार आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांचं जे काम आहे या महाराष्ट्रामध्ये ती जनता पाहते आहे, लाडक्या बहिणींना पाहते आहे. त्यामुळे या विभागाची निश्चितपणे कायापालट करण्यासाठी गवस आणि स्नेहल मॅडम यांनाच आपण निवडून देणार आहेत लोक. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे किंतु परंतु नाही.